नमस्कार, आज आम्ही दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची तुरीची जात DPV 345 याच्या फील्डवर आहो. आपल्यासोबत एक कास्तकार आहे ज्यांनी मागच्या वर्षी पण हीच व्हरायटी लावली होती आणि या वर्षी पण यांनी हीच व्हरायटी लावली आहे. तर त्यांना आपण विचारू कसं काय. हे एकदम जबरदस्त उत्पन्न घेतात. मागच्या वर्षी यांनी 13 क्विंटल उत्पादन घेतलं होतं आणि या वर्षी त्याला त्याच्याही पुढं जाणार असं त्यांचं म्हणणं आहे. आपण यांना स्टार्टिंगपासून विचारू का त्यांनी काय काय केलं आहे. नमस्कार. नमस्कार संतोष भाऊ, हे कास्तकार आहे. यांनी आपण हे सोईंग कधी केली संतोष भाऊ? ही माझी बहुतेक जवळपास जून महिन्यात 25 तारखेच्या जवळपासची लावण आहे. आपण जमीन तयार करताना सगळ्यात पहिले ते नांगर मारलं? हा, पहिले नांगरण केलं आणि रोटा मारून 8 फुटाच्या अंतरावर बेड केली आहे. बेड करून वरचा जो म्हणजे नक्षत्र मिरुक नक्षत्राला पाणी पडला त्यावेळेस ही लावण केली आहे. आणि बेड करताना याच्यात काही खत वगैरे दिलं होतं? नाही, त्यावेळेस नाही दिलं आहे. त्यावेळेस नाही दिलं. ठीक आहे. तर जवळपास 25 जूनला आपण याची सोईंग केली. तर सोईंग केल्याबरोबर आपण याला काही खत दिलं आहे का? नाही, त्यावेळेस नाही दिलं आहे. तिथून मग जवळपास 1 महिन्याच्या अंतरावर मी 1 थैली DAP टाकली. तर 1 महिन्याचं जे हे अंतर आहे याच्यात आपण काही खत द्यायच्या अगोदर काही फवारणी वगैरे केली का? 1 महिन्यामध्ये काहीच नाही केलं. काहीच नाही केलं म्हणजे 1 महिन्यानंतर याला खत दिलं. त्याच्यानंतर आपण काय केलं? त्याच्यानंतर मग एक याच्यामध्ये सोयाबीन होतं. सोयाबीन सोबत एक निंदण दिलं आहे. निंदानंतर तिथून 15 ते 20 दिवसानंतर 10-26 आणि सल्फरची 1 बॅग समजा असे प्रमाणे दुसरा खताचा डोस दिला. एक किती दिवसानंतर दिला असेल? जवळपास 45 ते 50 दिवसान लागवडीपासून. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं? हा, त्याच्यानंतर मग सोयाबीन निघाल्यावर याची पूर्ण हे करून टाकली आहे, रोटावेटर वगैरे मारून आणि त्याच्यात दांड वगैरे एक वेळ ट्रेंचिंग केलेलं आहे. कशाचं? याच्यात एकच डुकट झाड असं पाऊस जास्त पाणी पडल्यामुळे मर वाटत होती. क्लोरो आणि थायमॅक जर असं काहीतरी एक दिलं होतं त्याचं एक ड्रिंचिंग केलेलं आहे. त्याचं ड्रिंचिंग केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर वाई करून एक पाणी दिलाय आणि जवळपास 2 स्प्रे झाले आतापर्यंत. बेसिकली आपण तुरीमध्ये पाहतो जे पान गुंडाळणारे जे अळी राहते त्याच्यासाठी पण आपण कोणता फवारा? त्यावेळेस मी जेव्हा छाटणी केली होती जवळपास 65 ते 70 दिवसांनी एकच छाटणी केली. त्यावेळेस मला असं प्रॉब्लेम दिसत होतो त्यावेळेस, म्हणून मी त्यावेळेस गॅस पॉइजन बुरशीनाशक याची स्प्रे केला होता. त्याचा स्प्रे केला आहे. मग त्याच्यानंतर तुमचा सोयाबीन निघाला? सोयाबीन निघाल्यानंतर मग बाकीची प्रोसिजर म्हणजे मग नंतर मग याचा स्प्रेइंग मग चालू केली. समजा 15 दिवसात 2 स्प्रे झाले. मग आपण सोयाबीन निघाल्यानंतर एक इरिगेशन दिला आपण? हो, एक इरिगेशन झालं. म्हणजे जवळपास 100-120 दिवसानंतर 115 दिवसानंतर तुम्ही एक इरिगेशन पण दिला. ठीक आहे. इरिगेशन दिल्यानंतर मग फवारा कशाचा घेतला आपण? हा, पहिले म्हणजे साधे बुरशीनाशक घेतलाय, इमॅमॅक्टिन घेतलाय एक आणि एक मायक्रोन्यूटन घेतला होता. आणि आपण याच्या स्टेमला काही फवारा वगैरे मारला आहे का? तसं तर ओरिजिनल व्हेरायटीतच फुल तेवढे होते, पण मी एक लश म्हणून औषध देते ते लश मारलेलं आहे दुसऱ्या स्प्रे मध्ये. नारिको बुरशीनाशक घेतला आणि इमॅमॅक्टिन घेतला आणि बोरॉन आणि पॅनोफिक्स. बरं. तर तुम्हाला हे व्हरायटी बघून आता नाही, माझ्याकडे मागच्या वर्षी व्हरायटी होती पण तिच्यापेक्षा म्हणजे समाधान भरपूर आहे. भरपूर फुल वगैरे पाहून समाधान करा. तुमच्या लास्ट इयरचा एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम होता तरी तुम्ही 13 क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलंय, या वर्षी वाढण्याचे चान्सेस? हे सगळं पाहून असं वाटतं की 1-2 क्विंटल वाढू शकते. तर 15 क्विंटल पर्यंत आपलं उत्पादन जाऊ शकतं. ते तुरीमध्ये खूप मोठी गोष्ट आहे. एव्हरेज मध्ये आपल्या हिंदुस्थानमध्ये 7-8 क्विंटल पर्यंत उत्पादन येत असतो तुरीचा. आणि हे जे 15 क्विंटल घेत आहे हे व्हरायटी मुळे आहे का काय आहे? नाही, आता बाकी मी तुरी पाहून राहिलो माझ्या गावातील सगळ्यांच्या तुरी पाहून, त्याच्यापेक्षा भरपूर समोर व्हरायटी आहे. हे व्हरायटीचा फरक आहे. हे व्हरायटीचा फरक आहे. आपण याच्यामध्ये बघू शकतो एकदम जवळ भरपूर शेंगा बघू शकतो. 4 ते 5 दाण्याची शेंगा आहे मॅक्झिमम. आणि आपण एक परत एक समोर व्हिडिओ कंटिन्यू करू जेव्हा याच्यात पूर्ण कन्वर्शन खूप जास्त होऊन जाणार. आता फुलं करीब 60-70% फुल आहे. 10% शेंगा आहे आणि शेवरा पण पॅरल चालू आहे 10% पर्यंत. धन्यवाद.